आज आपण महात्मा राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांचं गंजपेठेतील जे निवासस्थान आहे ज्याला महात्मा फुले वाडे म्हणतात, पुण्यामध्ये या चळवळीचा उगम झाला, सत्यशोधक चळवळीची निर्मिती झाली आणि ही चळवळ आता देशव्यापी आणि विश्वव्यापी झालेली आहे. आज आपल्या सोबत आहेत महान सत्यशोधक मोठे इतिहासकार राणा चव्हाण यांचे सुपुत्र माननीय रमेश चव्हाण. राणा चव्हाण हे मागच्या पिढीच्या लोकांना माहिती आहे, पण नवीन पिढीला याबद्दल अधिक माहिती करून घेणं नितांत गरजेचं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. माझा असा प्रश्न आहे चव्हाण साहेब तुम्हाला की तुम्ही एक महान जे लोक तयार महान लोक जे होतात त्यांचे वारस हे त्यांच्याच वडिलांच्या किंवा त्यांच्या पूर्वजांच्या चळवळीपासून दूर जातात, पण तुम्ही त्याला अपवाद आहे. म्हणजे आमचं असं मत आहे ऐतिहासिकदृष्ट्या जे जे महान वारस झालेले आहेत महान पुरुष झालेले आहेत त्यांचे पूर्वज कालांतराने त्याच विचारसरणीपासून सरकलेले आहेत किंवा ते त्यांनी नातं तोडलेलं आहे, पण तुम्ही त्यांचा वारसा चालवलेला आहे, त्यांचं विपुल साहित्य तुम्ही लिहिता, ते छापता, त्याचं प्रूफ रिडिंग करता, त्याचं वितरण करता, ही स्पिरिट कसं आहे तुमच्यामध्ये? मी मला आनंद होतो की या मुलाखतीमध्ये महात्मा फुले वाड्यांमध्ये महात्मा फुले सावित्रीबाई यांच्या साक्षीने ही मुलाखत आज या ठिकाणी घेण्याचा योग आला आणि त्यामध्ये तुम्ही मला समाविष्ट केलं याचा मी प्रथम आनंद आणि समाधान व्यक्त करतो. राणा चव्हाण हे मूळचे वाईचे आणि चव्हाण कुटुंबीयांना फार मोठा सामाजिक कार्याचा वारसा राणा चव्हाणांच्या वडिलांनी निर्माण केला. ते स्वतः बडोदा संस्थानामध्ये शिकायला होते आणि त्यानंतर ते वाईमध्ये येऊन स्थायिक झाले. वाई हे सनातन्यांचं गाव आणि तिथं ब्राह्मण वर्गाचं म्हणजे प्रस्थापित वर्गाचं फार मोठं अधिष्ठान असलेलं हे गाव होतं आणि त्यांना असं दिसून आलं त्यांच्या ते मुळातच उदारमतवादी विचाराचे असल्यामुळं त्यांना असं वाटलं की इथं देवभोळेपणा, अंधश्रद्धा, शिक्षणाचा अभाव अशा बहुजन समाजामध्ये विशेषतः हा इतका साठलेला आहे, त्यामुळे त्यांची नाडवणूक म्हणजे त्यांची अडवणूक ही प्रत्येक क्षेत्रामध्ये होते आणि हा कुणाच्या तरी सल्ल्याने स्वतःचं जीवन कुंठित करतो तर प्रगतीच्या सगळ्याच वाटा त्याच्या बंद झालेल्या आहेत आणि ह्याचं कारण शिक्षण हे आहे. म्हणून त्यांनी असं ठरवलं 1920 साली शिवजयंतीला त्यांनी घरामध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि ही फार मोठी क्रांतिकारक गोष्ट वाईमध्ये पहिल्यांदा घडली की ज्या ठिकाणी सनातन्याचा म्हणजे ज्याला आपण एक प्रस्थापित वर्ग म्हणून त्यांचं प्राबल्य होतं अशा गावामध्ये त्यांनी सत्यशोधक समाज हा निर्माण केला आणि वाई पंचक्रोशीतला हा पहिलाच सत्यशोधक समाज होता आणि त्याला जी प्रेरणा होती ती भास्करराव जाधव, शंकरराव निकम पूर्वीचे हे भाऊराव पाटील, पी सी पाटील, त्याच्यानंतर आनंद स्वामी ह्या सगळ्या लोकांनी माझ्या आजोबांना म्हणजे राणा चव्हाणच्या वडिलांना एक संधी दिली आणि त्यांनी हे बहुजन समाजाचं एक व्यासपीठ स्वतःच असावं या ठिकाणी म्हणून त्यांनी शिवजयंतीला वाई सत्यशोधक समाज स्थापन केला. आणि त्या सत्यशोधक समाजा त्यावेळेला राणांचा जन्म हा म्हणजे जेव्हा सत्यशोधक समाज स्थापन झाला तेव्हा त्यांचं 7 वर्ष होतं आणि त्या लहानपणापासून त्यांना सत्यशोधक समाजाच्या चळवळीचे सगळे संस्कार हे घरातच मिळाले. त्यामुळं विशेषतः सत्यशोधक चळवळीची शाहू महाराजांच्या प्रेरणेने जी साप्ताहिकं सुरू झाली होती ती सगळी साप्ताहिकं ही वाईला येत असत सत्यशोधक चळवळीच्या ह्याच्यात आणि ते त्याचं वाचन करत असत आणि त्यांना हे
सत्यशोधक चळवळीशी फार असता, विशेषतः महात्मा फुल्यांच्याविषयी त्यांना फार एक अप्रूप असं प्रेम निर्माण झालं. आणि हे प्रेम सत्यशोधक चळवळीचं कामकाज चाललेलं असताना त्यांच्या वडिलांसोबत ते स्वतः ह्या चळवळीत झोकून लहानपणापासून काम करायला लागले. त्याची रिपोर्टिंग करणं, बातम्या छापणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अंगीकृत केल्यामुळं त्यांचं अक्षर अतिशय वळणदार होतं आणि वाचन फार सूक्ष्म होतं. त्यांच्या दर्शकांना हे कळवा, माहिती द्या की त्यांचा जन्म वर्ष कोणता आहे, त्यांचा मृत्यू वर्ष कोणता आहे. राणा चव्हाणांचा जो जन्म आहे तो 29 ऑक्टोबर 1913 सालचा आणि त्यांचा मृत्यू जो आहे 10 एप्रिल 1993 सालचा. म्हणजे जवळजवळ त्यांना 80 वर्षाचं आयुष्य हे मिळालं. तर हे लहानपणातील सत्यशोधक चळवळीचे जे संस्कार होते ते त्याचं पुढं जतन होत गेलं. ते शाहू महाराजांना सुद्धा भेटले होते का, त्यांचं वयमान लक्षात घेता? नाही, शाहू महाराजांना ते भेटले लहान होते ते. पण शाहू महाराजांच्या विषयीची सगळी पुस्तकं जी घरात होती ती वाचली. विशेष म्हणजे त्यांच्या त्यांना असा एक वेड होतं की शाहू महाराजांच्या वरची जी पोवाडे आहेत त्याचं संकलन त्यांनी स्वतः केलेलं आहे. आणि एक म्हणजे शाहू महाराज असताना वारले त्यावेळेला भोसले नावाचे बालकवी होते, बालशाहीर होते, त्यांचा जो पोवाडा आहे तो ओरिजिनल पोवाडा राणांच्या संग्रहात मला मिळाला आणि तो ओरिजिनल पोवाडा मी एका पुस्तकात छापलेला आहे. शाहू महाराजांचं जे पुस्तक लिहिलेलं आहे लोकशाही समाजवादाची प्रेरक शक्ती राजश्री शाहू महाराज, त्या पुस्तकामध्ये हा भोसलेकृत पोवाडा विद्यार्थी असताना त्यांनी लिहिलेला आहे. आणि प्रत्यक्ष साहेब ते पोवाडा वाचल्यानंतर आपल्यासमोर शाहू महाराज उभे राहतात असा तो पोवाडा आहे. चव्हाण साहेब, मला असं तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. मी शाहू महाराजांच्या पत्रव्यवहारामध्ये आर्काईव्समध्ये हे मी बघितलं आहे की शाहू महाराजांचं जेव्हा निधन झालं 1922 मे ला त्यावेळेस पुण्यामध्ये आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये साखर वाटली होती काही वर्गाने, ब्राह्मण वर्गाने. तर त्याबद्दलची काही माहिती राणा चव्हाणांच्या लेखनामध्ये आहे का? हा जो प्रस्थापित वर्गांचा त्रास आहे ना तो केवळ शाहू महाराजांना झालेला नाही आहे. राणांच्या लेखनामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की हा त्रास शिवाजी महाराजांना झालेला आहे, प्रतापसिंह महाराजांना झालेला आहे. बरं का, इवन अफजल खान आपला जेव्हा प्रतापगडावर भेट होती तर अफजल खानला यश मिळावं म्हणून वाईच्या ब्राह्मणांनी यज्ञयाग केले, गणपती पाण्यात ठेवला, इतकं हे कर्मठ गाव होतं. आणि या ठिकाणी सत्यशोधक स्थापना त्यावेळे करणं हे फार मोठी गोष्ट होती. आणि हे जे संस्कार राणांना मिळाले ते 1925-26 साली महात्मा फुल्यांचे आद्य चरित्रकार पी सी पाटील त्या वाईला घरी आले आणि त्यांच्याकडून त्यांना महात्मा फुल्यांचं चरित्र त्यांनी लिहिलेलं वाचायला मिळालं. ते त्यांनी अतिशय चांगलं वाचलं, त्याची पारायणं केली. मग त्यांना असं दिसून आलं की हे शाहू हे महात्मा फुल्यांचे शिष्य आहेत, कदाचित त्यांनी त्या ममतेपोटी जास्त हे लिहिलं असेल. म्हणून त्यांनी त्यावेळेला महात्मा फुल्यांचं ओरिजिनल पुस्तक कुठे मिळतील असा हे करून त्यांनी त्याचा शोध घेऊन त्यांना ते नशी केळकराने जे टिळक चरित्र लिहिलं त्याच्यामध्ये शाहू महात्मा फुल्यांचं चरित्र आहे ते त्यांनी वाचलं आणि त्यांना त्याची खातर जमा झाली की हा नुसता महापुरुष नाही, हा अतिथोर महापुरुष होता. आणि ह्या महापुरुषाचं कार्य काय आहे, त्याचं तत्त्वज्ञान काय आहे याचा अभ्यास करून त्यांनी एक मिशन घेतलं की या तत्त्वज्ञानामध्ये मी आयुष्य भर घालीन आणि ते त्या दृष्टीने कामाला लागले. आणि हे राणा चव्हाणांची किती पुस्तकं आतापर्यंत तुम्ही प्रसिद्ध केली? मी आतापर्यंत राणा चव्हाणांचं जे लिखाणाचं संकलन केलं ते मी 45 पुस्तकं केली आणि 15,000 पानांचा मजकूर केला. अजून किती शिल्लक आहे? अजून साधारण 7 ते 8 पुस्तकं होऊ शकतील असं हे आहे. आणि हे मी काम मी एका बँकेमध्ये नोकरीला होतो, निवृत्तीनंतर मी हे काम हातात घेतलं. याचं कारण राणा चव्हाण जेव्हा गेले त्यावेळेला त्यांना घरी भेटायला जे लोक येत होते त्याच्यामध्ये बाबा आडा होते, आह साळुंके होते, पुणे युनिव्हर्सिटीचे
आपटे बापट सर होते, असे मोठे मोठे लोक या पुणे मुंबई कोल्हापूर जयसिंगराव पवार घरी आले, आणि फलटणचे शिवाजीराव भोसले कुलगुरू ते घरी आले, आणि बॅरिस्टर पी जी पाटील, आणि त्यांच्या चर्चेतून असं दिसून आलं की राणा सावंतांचं एवढं प्रगल्भ लिखाण त्यांनी केलेलं आहे, परंतु त्यांना दुर्दैवाने प्रस्थापितांचं व्यासपीठ मिळालं नाही, आणि हे व्यासपीठ न मिळाल्यामुळं ते समाजापर्यंत सगळ्यात जाऊ शकले नाही, तर हे कुणीतरी संकलन केलं पाहिजे, आणि त्याकरता एक चांगला संपादक असा बघितला तर आपण हे काम करू. मग त्या दृष्टीने माझे थोरले भाऊ रवींद्र चव्हाण आणि त्याची जबाबदारी आम्हा पतीपत्नीवर टाकली आणि हे संकलन करायचं काम केलं. तर संकलन करताना पहिली लक्षात असं आलं की यांचं लिखाणाची आपण सूची तयार केली पाहिजे. म्हणजे तुमचा पिंड हा साहित्यिक नाही आहे, नाही काही, परंतु तुमचा पिंड हा बाहेरून एक सत्यशोधकच आहे. म्हणून मी त्यांची सूची म्हणजे डॉक्टर शिवाजीराव चव्हाण आणि डॉक्टर वाळके हे दोन प्राध्यापक यांनी ह्या सूची तयार करण्याच्या कामामध्ये लक्ष घातलं आणि सतत 6 महिने काम करून त्यांच्या लेखनाची सूची, हा पहिलाच परिवर्तन चळवळीचा लेखक असावा की त्याची सूची उपलब्ध आहे. ती सूची म्हणजे राष्ट्रवीर कुठल्या अंकामध्ये किती तारखेला कुठला लेख लिहिला आहे, अशी सूची त्यांची जवळजवळ आम्ही 1100 लेखांची सूची, मग ते राष्ट्रवीर असेल, समशेर असेल, शिवतैन, ती जी सगळी साप्ताहिक होती ती सगळ्याची सूची, मुंबईचा सुबोध पत्रिका असेल, ह्या सगळ्याची सूची तयार करून मग मला असं दिसून आलं की ह्या सूचीप्रमाणे आपण विषयवार वर्गवारी केली, वर्गवारी करून तसे लेख शोधले आणि त्याप्रमाणे कालखंड सोचले, विषयाचं वर्गवारी केली. विषयाची काय काय विषय आहे जे काय काय विषय, त्यांचं मेन मिशन त्यांचं जे होतं आयुष्यात की सत्यशोधक चळवळीचं तत्वज्ञान हे कोर हे कशा तऱ्हेने समाजाच्या सर्व स्तरामध्ये सर्व अंगामध्ये पसरू शकेल, त्या तत्वज्ञानात काय भर घालता येईल, आणि एकसंध समाज निर्मिती होण्याकरता आपल्याला महात्मा फुले कसा उपयोगी आहे, आणि महात्मा फुलेंच्या तत्वज्ञानाशिवाय भारताला पर्याय नाही असं जेव्हा त्यांची खातर जमा झाली होती, त्यांनी या तत्वज्ञानात भर घालण्याची आटोकाट प्रयत्न केला. त्यामुळं तुम्ही जर बघितलं तर महात्मा फुलेंचं चळवळ त्यांची ओरिजिनल पुस्तकं म्हणजे सार्वजनिक सत्यधर्म असो, गुलामगिरी असो, राणा चव्हाणांना असं दिसून आलं की हे महात्मा फुल्यांचं जे तत्वज्ञान आहे हे समाजापर्यंत गेलं नाही. फक्त ते शिक्षण प्रसारक होते, त्यांनी बहुजन समाज शिक्षण आणलं, मुलींना शिक्षणाचा पायंडा, आणि ते फार थोडे समाज सुधारक होते असंच एक हे होतं. मी राणा चव्हाणांची तुम्ही संपादित केलेली प्रकाशित केलेली काही पुस्तकं बघितली आहे. मी एका ठिकाणी वाचलं आहे की राणा चव्हाणांनी महात्मा फुलेंच्या विरोधकांवर कठोर हल्ले केलेले आहेत. हो, महात्मा फुलेवर एक विकृत पद्धतीने विधान करण्यात आलं. मग ते राणा चव्हाणांच्या लक्षात असं आलं की महात्मा फुले हा विकृत असा त्याचा मांडणी केली जात, मान्यता समाजामध्ये गेलेली आहे, ती सरळ करण्याकरता त्यांनी प्रयत्न केला. म्हणून त्यांनी पहिलं काम काय केलं असेल, त्यांना असं वाटलं की ही इशारा, त्याच्यानंतर गुलामगिरी आणि शेतकऱ्यांचा असू, हे जे ग्रंथ आहेत ह्याच्यावर कुणीतरी भाष्य केलं पाहिजे, आणि राणांना असं वाटत होतं ह्याच्यावर जर समजण्याला अवघड अशी जी गोष्ट आहे ती सोप्या भाषेत कशी त्याची भाष्य करता येईल, ह्या दृष्टीने राणांना त्याचं सार काढून एक पुस्तक करायचं होतं. पण त्यांच्या लक्षात आलं की ही 1945 गोष्ट आहे, त्यांच्या असं लक्षात आलं की समजा मी लिहिलं महात्मा फुलेंचं समग्र वाङ्मय काही नव्हतं त्यावेळेस, त्यांच्या पुस्तिका काही सत्यशोधक लोकांकडे होत्या आणि त्याला आधार घेऊन प्रचार प्रसार करण्याचं काम करणाऱ्यापैकी एक इमानदार निष्ठावान होते राणा चव्हाण. मग त्यांनी असं हे केलं की मी बहुजन वर्गाचा आहे, माझं कोण वाचणार, आणि बहुजन वर्गातून वाचायची सवय नाही आहे, आणि मला हे महात्मा फुले खऱ्या अर्थाने लोकांच्या पर्यंत न्यायचे असतील तर कोणतरी एक प्रकांड पंडित आपण हाताशी धरला पाहिजे, आणि त्याच्याकडून जर हे साहित्य आपण हे केलं
म्हणून ते तर्कतीर्थ लक्ष्मीशास्त्री जोशी यांच्या पाठीमागे लागले आणि त्यांना सांगितलं की ही पुस्तकं आहेत इशारा गुलामगिरी ह्याचं सार आपण काय असं केलेलं आहे, तुम्ही वाचा, आपण त्याच्यावर चर्चा करून याचं एक हे करायचं. मग ते तर्कतीर्थांच्या तर्कतीर्थ लक्ष्मीशास्त्री जोशी ते वाईटच राहायचे आणि ते मोठे प्रकांड पंडित होते आणि त्यावेळेस एक प्रस्थापित वर्गामध्ये नाव होतं त्यांचं. त्यांच्याकडून त्यांनी ज्योतिनिबंध म्हणजे ते डिक्टेट करायचे, राणाचा लिहून घ्यायचे, असे 1.5 वर्ष काम केल्यानंतर 1946 मध्ये राणा चव्हाणी ज्योतिनिबंध नावाचं पुस्तक हे पहिलं महात्मा फुल्यांच्यावर तुलनात्मक भाष्य असलेलं हे प्रकाशित केलं आणि ते त्याची प्रस्तावना राणा चव्हाणींची आहे. लेखक जरी तर्कतीर्थ लक्ष्मीशास्त्री जोशी असले तरी त्या पुस्तकाला प्रस्तावना महर्षी विठ्ठल राणा चव्हाणांची आहे आणि त्या प्रस्तावनेत त्यांनी महर्षी विठ्ठलराव शिंद्यांनी जो महात्मा फुल्यांच्या पोवाडा केला होता तो पोवाडा त्यांनी त्यात उद्धृत केलेला आहे प्रस्तावने. इतकं कारण ते महर्षी शिंद्यांचे पुढे शिष्य झाले. 1936 नंतर जेव्हा महर्षी शिंद्यांची त्यांची गाठ पडली वाईला आमच्या आजोबांच्यामुळं तेव्हा त्यांनी वाई ब्राह्मण समाज स्थापन केला आणि वाई ब्राह्मण समाज आणि सत्यशोध चळवळ त्याच्यामध्ये वाईला विशेष गरज काय होती तर अंधश्रद्धा निर्मूलन, देव भोळेपणा लोकांचा जायला पाहिजे आणि ह्या पूजा आरतीत जे सार्वजनिक लोक आपल्या बहुजन समाजाचा पैसा विराटाई करतो होतो तो वाचला पाहिजे आणि तो पैसा शिक्षणाकडे वळला पाहिजे. ह्या दृष्टीने त्यांना असं दिसून आलं की महर्षींच्या ह्याच्यात आल्यानंतर त्यांना जे ॲक्च्युली सार्वजनिक सत्यधर्म हे जे महात्मा फुल्यांचं शेवटचं पुस्तक आहे त्या सार्वजनिक सत्यधर्माला महाराष्ट्रामध्ये किंवा कुठेही संस्थात्मक रूप नाही आलं. त्यावेळेच्या ह्या ब्राह्मण समाज प्रार्थना समाज ह्या ज्या चळवळी आहेत ह्या संस्थात्मक रूप असलेल्या चळवळी होत्या. मग आपल्याला ह्या सत्यशोधक समाजाला संस्थात्मक रूप देता येईल का? त्यावेळेला महर्षी शिंद्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे त्यांचं असं म्हणणं पडलं की ब्राह्मण समाजाची फिलॉसॉफी विशेषतः ती सत्यशोधक समाजाची एकच आहे, फारसा फरक नाही आहे, कार्य तेच आहे, फक्त एक उच्चभ्रू समाजामध्ये शहरामधून चाललंय आणि हे जे सत्यशोधक चळवळीचं काम आहे हे खेडोपाड्यात गेलेलं आहे. ही पहिली संस्था अशी आहे सत्यशोधक समाज की ह्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातली खेडेगावं जागृत केली होती, शेतकरी जागृत केला होता. तुम्ही वाईचे जोशींचा उल्लेख केला, मी असं ऐकलेलं आहे की त्यांनी एक पुस्तिका सत्यशोधक चळवळीचा इतिहासच लिहून काढला राणा चव्हाणांनी आणि त्याला त्याच्यावर काहीतरी लिहावं म्हणून वाईच्या तर्कतीत जोशींना ते देण्यात आलं. नंतर ते त्याने टाळाटाळ केली आणि नंतर ती हस्तलिखिताची वही देत नव्हते आणि नंतर ती गायब आहे. छान उल्लेख केला. हे काय मॅटर आहे? ज्योतिनिबंध 1946 प्रसिद्ध झाल्यानंतर राणा चव्हाण जवळजवळ त्यांच्याकडे 2-2.5 वर्ष रोज जायचे. त्यांनी असं सांगितलं की बहुजन समाजाचा इतिहास, बहुजन चळवळीचा इतिहास असं पुस्तक मराठीमध्ये नाही आहे आणि हेच लोकांच्या विस्मृतीत जाईल म्हणून बहुजन समाजाचा इतिहास, चळवळीचा इतिहास लिहिण्याकरता त्यांनी तर्कतीर्थांना उद्धृत केलं आणि जवळजवळ 200-250 पानाचा मजकूर त्याच्यामध्ये महात्मा फुले, भास्करराव जाधव, शाहू महाराज हे सगळे म्हणजे अगदी सर्व ब्राह्मणेतर चळवळीचे चळवळ ब्राह्मणेतर चळवळीचा इतिहासच तो होता. अगदी म्हणजे दीन मित्रकार पी सी पाटील आपलं दीन पाटील म्हणजे ह्याचे नेवासियाजवळचे ते दीन मित्र चालवायचे त्याचे संपादक आणि शेवटी आंबेडकर आपण असं एक मोठा पट बहुजन समाजाच्या इतिहासाचा त्यांनी लिहून काढला. जो त्याला 5-7 वर्ष लागले आणि 1953 साली तर्कतीर्थाने सांगितलं रामभाऊ तुमचं सगळं लिखाण घाळ झालंय आणि ते लिखाण बहुजन समाजाच्या चळवळीचा इतिहास पुढं काय आलं नाही आणि मग ही तक्रार राणांनी यशवंतराव चव्हाणांच्या परत नेली आणि त्यांनी पण ह्यात लक्ष घालायचं ठरवलं पण ते शेवटपर्यंत काही झालेलं नाही, आजही अखेर ते निर्माण झालेलं नाही. परंतु ह्या संपूर्ण 4-5 वर्षांमध्ये ह्या सगळ्या चळवळीवर जी चर्चा दोघांच्यामध्ये जो डिस्कोर्स झाला त्याचं डॉक्युमेंटेशन त्यांच्या लिखाणात आलेलं आहे
आणि माझी मी काय हे करतोय तर बहुजन समाजाचा इतिहास ह्या पुस्तकातून आलेला आहे. म्हणजे आता तुम्ही बघितलं महात्मा फुलेंच्यावर तर तिथं लक्ष्मण शास्त्री जोशी जे आहेत हे तर्कवादीच नव्हते. हे राणा चव्हाणांनी ब्राह्मणेतर चळवळीचा इतिहास लिहिल्यामुळं जोशींचं काय नुकसान होणार होतं, तर त्यांना त्यांचा जो वर्चस्ववादी वर्ग आहे त्याचं हित पाहायचं होतं. परंतु त्यांच्या सुपुत्रांनी राणा चव्हाणांचं लिटरेचर समाजापुढं प्रस्तुत करून हा बहुजन समाजावर एक मोठे उपकार केलेले आहे. माझा एक साधा सोपा प्रश्न आहे चव्हाण साहेब, की कीर संपादक फुलेंच्या साहित्याला सापडले, ते मुळात सावरकरवादी होते, नंतर मालशे सापडले ते काही फुलेवादी नव्हते, नंतर यदी फडके सापडले, परंतु त्या संपादक मंडळामध्ये राणा चव्हाणांना घेतलं असतं तर किती काय झालं असतं. हो, ती चूक नंतर त्यांनी दुरुस्त अशी केली की महर्षी विठ्ठल रामजी शिंद्यांचं जे महाराष्ट्र सरकारने प्रकाशित केलं त्याच्यावर त्या कमिटीमध्ये त्यांना घेतलं गेलं. त्यानंतर युनिव्हर्सिटी ज्या सगळ्या विशेषतः युनिव्हर्सिटीमधून जी चर्चासत्र व्हायची त्याच्यामध्ये हा संपूर्ण चळवळींचा इतिहास ह्या ह्याच्यामध्ये राणा चव्हाण हटकून भाग घ्यायला लागले. आणि त्यामुळं ह्या जी सुशिक्षित पिढी आहे त्यांना राणा चव्हाणच्या मार्फत ही चळवळीचं इंगित काय आहे आणि ह्या चळवळीचं रिलेव्हन्स, म्हणजे त्यांचं सतत मत असं होतं की व्हॉट इज दी रिलेव्हन्स ऑफ दिस मुवमेंट इन टुडेज पार्लमेंट, आपल्या डे टू डे लाईफमध्ये ह्या चळवळीचं काय महत्त्व आहे, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ही चळवळ कशी आपल्याला मार्गदर्शन करू शकेल असं हे आहे. आणि त्यांनी हे पटवून सांगितलं की महात्मा फुलेंनी हे स्वतः इहवादी होते आणि त्यांनी माणसाचं जे जीवन आहे उत्थान व्हावं, त्याला कल्याण व्हावं, सुख मिळावं, समृद्धी मिळावी यासाठी त्यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. नुसतं शिक्षण पण थांबलेलं नाही आहेत, त्यांनी पुढेही स्वतः उद्योगी राहून समाजालाही उद्योगी करायचा प्रयत्न त्यांनी केलेला होता आणि ही गोष्ट त्यांच्या लिखाणामध्ये आली होती. चव्हाण साहेब, एक संदर्भ असा आहे की शाहू महाराजांच्या बद्दल ह्या पुण्यामध्ये भयंकर राग होता, ते पुण्याला यायचे तर त्यांनी त्यांचा निषेध केलेला आहे शाहू महाराजांचा. टिळकांच्या कंपूद्वारे त्यांच्यावर जीवघेणा हमलासुद्धा या पुण्यात झाला होता आणि शाहू महाराजांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या पुण्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस भयंकर विरोध झाला होता आणि त्या विरोधाला एक उत्तर म्हणून किनकराव जवळांनी देशाचे दुश्मन हे पुस्तक लिहिलं होतं. टिळकटलेले टिळक, मळकटलेले चिपळूणकर अशा भाषेत सुद्धा त्यांचा शाब्दिक निषेध केला होता, यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विरोध केला. मात्र जवळकरांवर त्या पुस्तकामुळे खटलासुद्धा झाला होता आणि त्या खटल्याचा जो एक इतिहास आहे तो राणा चव्हाणांनी वस्तुनिष्ठ पद्धतीने लिहून ठेवलेला आहे. आता फक्त बहुजन समाजाला एवढं माहिती आहे की दिनकरराव जवळकरांवर खटला झाला, त्यांना सजा झाली, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना सोडलं. कसं सोडलं, त्या खटल्यातून त्यांना कसं वाचवलं याबद्दलचा इत्यंभूत इतिहास हा राणा चव्हाणांनी प्रस्तुत केलेला आहे. काय नेमका तो इतिहास? हा, हे जवळ शाहू महाराजांना पुण्याविषयी जसं त्यांनी पुण्यावर फार उपकार केले, फर्ग्युसन कॉलेजला फंडिंग दिलेलं आहे, अनेक सार्वजनिक उद्योग केलेले, टिळकांना केसरी चालवण्याकरता मदत केलेली आहे, मराठा पेपर चालवण्याकरता मदत केलेली आहे, अशी त्यांनी अनेक हे केलेली आहेत. हे जे टिळक आणि शाहू यांचे जे संबंध बिघडलेला तीन चार कारणं होती, म्हणजे चौथे शाहू महाराज म्हणजे शाहूंचे जनक वडील त्यांच्यावर जो अन्याय झाला होता तर त्याच्यामध्ये त्यांनी पुणेकरांनी त्याच्या विरुद्ध बाजू घेतल्यामुळं तिथं विशेषतः टिळक आणि ह्या ग्रुपनी त्यामुळे त्यांचे थोडेसे गैरसमज झाले. आणि तसं ही गोष्ट हे म्हणतात ते खरं आहे की टिळकांच्या विषयी एक आकस काही काळापुरता तर राहिला होता, पण शाहू महाराज इतके उदारमतवादी होते त्यांनी तो आकस मनात ठेवला नाही. टिळक वारले त्याविषयी सुद्धा त्यांनी जेवणाच्या ताटावर उठले ते, म्हणजे त्यांनी शाहू महाराजांचा जो उदार म्हणजे उदात्त हृदय आहे हे कधी त्यांनी हे करून दिलं नाही.
पण शाहू महाराजांचा अन्याय झाला, पुणेकरांनी केला, ही गोष्ट मात्र तुम्ही सांगता की सत्य आहे आणि तो वेगळा इतिहाससुद्धा अनेक लेखकांनी उद्धृत केलेला आहे. देशाचे दुश्मन हा जो जवळकरांनी ग्रंथ लिहिला, जवळकर तसे फार परखड होते आणि सच्चे सत्यशोधक निष्ठावंत सत्यशोधक होते ते, त्यामुळं त्यांचा जो परखडपणाने जी भाषा वापरली होती तर त्यामुळं प्रस्थापितांची मनं दुखवली गेली आणि त्यांनी त्या खटल्यामध्ये जवळकरांनी लेखक म्हणून त्यांच्यावर तो खटला झाला. आणि मला सांगायला आशीर्वाद वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा बहुजन समाजाच्या वरचा अन्याय आहे तो दूर केला पाहिजे म्हणून कुठलीही फी न घेता त्यांनी तो खटला चालवला आणि जवळकरांना त्या खटल्यातून सोडवलं, बा इज्जत सोडवलं. आणि त्याचा इतंभूत इतिहास, देशाचे दुश्मन हा जो खटला आहे तो राणांनी एका लेखामध्ये परिपूर्ण असा लिहिलेला आहे आणि तो एका पुस्तकात मी छापलेला आहे, देशाच्या दुश्मनचा खटल्याचा इतिहास. म्हणजे आंबेडकरांना स्वतःला की ही सत्यशोधक चळवळ वाढावी, ती बंद करता कामा नये. तर आंबेडकरांनी सुद्धा जेव्हा 1930 नंतर सत्यशोधक चळवळी, विशेषतः ब्राह्मण चळवळीचा अंत व्हायला लागला आणि हे लोक काँग्रेसमध्ये जायला लागले, त्यांना राजकीय स्वरूप यायला लागले, तेव्हा आंबेडकरांनी ह्या सगळ्या लोकांना जागं केलं होतं. त्यांनी सांगितलं की तुम्ही सत्यशोधक समाजाकडे पाठ करू नका, ती जर पाठ तुम्ही केलीत तर तुमचा कपाळ मोक्ष होईल, हे तत्वज्ञान तुम्ही वाढवलं पाहिजे आणि ह्याच्याकरता तुम्ही राजकारणात भाग घ्या पण तुमचं मूळ जे आहे ते सोडू नका, असे आंबेडकरांनी वारंवार उल्लेख केला होता. आणि त्याची ते लक्षात न घेतल्यामुळे ह्या चळवळीतील गृहिणींनी, पुढाऱ्यांनी महाराष्ट्र नुकसान झालं, त्याचं नुकसान झालं, त्याची किंमत आधी देतोय आपण. म्हणजे आंबेडकरांचा सल्ला त्यावेळेला ऐकला गेला असता तर आज महाराष्ट्राचं चित्र कदाचित वेगळं झालं असतं असं मला वाटतं. कारण मी राणा चव्हाणांचं जे लिखाण वाचतो त्याच्यामध्ये त्यांनी हा वारंवार उल्लेख केलेला आहे, म्हणजे तळमळ आहे, मला चव्हाण साहेब हा जाणून घ्यायचा आहे तुमच्याकडनं की जसे एकनिष्ठ आहे जवळकर, एकनिष्ठ आहे भास्करराव जाधव सत्यशोधक चळवळीबद्दल, जे ते हे काँग्रेसमध्ये गेले, शेवटी त्यांना काँग्रेसमधून बाहेर पडून एक वेगळा पक्ष काढावा लागला, पुन्हा काँग्रेसमध्ये गेले आणि शेवटी शनिवार वाड्यावर हिंदू महासभेच्या स्टेजवर व्याख्यान दिलं, छातीत कळू म्हटली आणि नंतर त्यांचा अंत झाला. तर जेधे आणि यशवंतराव चव्हाण या दोघांमध्ये जर तुम्ही तुलना करायचं ठरवलं तर कोणामध्ये एक निष्ठा होती काय म्हणजे बनू शकाल तुम्ही? ह्या दोघं, जेधे हे कोर सत्यशोधक, यशवंतराव चव्हाण सत्यशोधक समाजाचे कधीही मेंबर नव्हते, त्यांच्या घरातले लोक होते, त्यांच्या कराडमध्ये सत्यशोधक समाजाचं कामकाज व्हायचं त्यांनी. परंतु यशवंतराव हे राजकारणामध्ये मुरब्बी राजकारण, त्यांनी हे ओळखलं होतं की आपल्याला जर पुढे जायचं असेल तर राजकारणाशिवाय पर्याय नाही, त्यांनी सत्ता पाहिजे, आपल्याला जे करायचं आहे बहुजन समाजाकरता. म्हणून तुम्ही त्यांची जर फिलॉसॉफी बघितली तर महात्मा फुल्यांचं जे टीचिंग आहे, शिक्षणाचा प्रसार, बहुजन समाजाची कामं, शेतीचे प्रश्न, हेच त्यांनी प्रामुख्याने घेतले. ह्या दृष्टीने त्यांनी युनिव्हर्सिटी निर्माण केली, शिवाजी युनिव्हर्सिटी निर्माण केली, बहुजन समाज शिकला पाहिजे. त्याला बॅनर सत्यशोधक समाजाचा नसेल पण 1907 नंतर सत्यशोधक समाजाचा अजेंडा पुढं जायला पाहिजे, तो महत्त्वाचा आहे. केवळ एखादा ब्राह्मण द्वेष करून चालणार नाही ही त्यांची भूमिका होती आणि सगळ्यांना घेऊन कसं पुढं जाता येईल, त्याबरोबर महात्मा फुल्यांचं टीचिंग कसं हे होईल, त्यामुळे त्यांना सत्यशोधक चळवळीविषयी आस्था होती. पण ते कधी सभासद झालेले नाही आहेत, तसे जे दे जवळकर होते ते उघडच बोलायचे. मी वाईच्या यशवंतराव चव्हाणांचा संग्रह पाहिलेला आहे, त्यांच्या आर्काईव्ज मी पाहिलेला आहे, तर मला डझन भर यशवंतराव चव्हाणांनी ज्योतिषाकडून आपल्या कुंडली बनवून घेतलेल्या आहेत आणि तो ज्योतिषी पेढ आहेत,
त्यांनी असं लिहिलंय की हा आता तुमचा ग्रह असा चाललेला आहे म्हणून तुम्ही पुन्हा मुख्यमंत्रीपदी जाणार आहात, तुमचा ग्रह असा चाललेला आहे म्हणून तुम्ही केंद्रामध्ये जाण्याची शक्यता आहे असं ज्योतिषाकडून लिहून घेतलेलं आहे, असत्य शोधी बाणा म्हणता येईल का? मला काही ह्याबद्दल कल्पना नाही आहे, परंतु जे सत्तेत माणसं असतात त्यांना ह्या ही सगळी प्रलोभनं असतात पुढचं जाणून घेण्याचे, ही प्रलोभनं सामान्य माणसांच्या पुढे नव्हती, त्यांना त्यांचा जीवन मरणाचा जो प्रश्न आहे तो फार महत्वाचा आणि तुष्टीकरण त्यामागे भाग असू शकतो, पण मूळ मुद्दा असा आहे यशवंतराव चव्हाणांना तर्ककिर्त जोशींनी इच्छू दिला, काँग्रेसमधून त्यांना परागंदा व्हावं लागलं असं ऐतिहासिक डॉक्युमेंट सांगतात. माझ्या काही वाचनात हे डॉक्युमेंट आले नाहीत, कारण 1952 पर्यंत तर्ककिर्त हे मानवेंद्रायचे फॉलोअर होते आणि तो रॉईस पक्ष होता, त्याचे शेवटच्या पिरियडमध्ये तर्ककिर्त लोकसभेचे अध्यक्ष होते आणि महाराष्ट्रामध्ये 52 साली वारं वेगळं व्हायला लागलं आणि त्या वेगळ्या वातावरणामध्ये त्यांना यशवंतराव चव्हाणांची ते मुळात रॉईस्ट होते यशवंतराव चव्हाण, ती सलगीमुळं ते काँग्रेसमध्ये आले 1900 आणि त्या मग त्यांनी काँग्रेस पक्षाचे इनडायरेक्टली प्रवक्ते म्हणूनच त्यांनी महाराष्ट्रात काम केलं आणि त्याचा फायदाही महाराष्ट्राला झाला आहे, त्यांना स्वतःलाही झालाय, कारण ते विश्वकोशाचे संपादक झाले, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाची निर्मिती झाली, ही चांगली कामं तर्ककिर्तांच्या अध्यक्षतेखाली पुढं अजून वाढलेली आहेत. मराठ्यांच्या बद्दल आता तुम्ही नुकतंच काही कालखंडापूर्वी मराठ्यांच्या बद्दल पुस्तक राणा चव्हाणांची प्रसिद्ध केली आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये 3-4 जिल्ह्यामध्ये तुम्ही त्याच्यावर परिसंवाद घेतलेला आहे, काय मराठ्यांच्या मागसलेपणा, राणा चव्हाण मराठ्यांना मागसले मानतात का? नेमकं काय त्या पुस्तकामध्ये चव्हाणांनी समाजाचा मराठा समाजावर जे लेख लिहिलेले आहेत म्हणजे 1944-45 सातत्याने मराठा समाजाच्यावर लेख लिहित होते, जाती ही वस्तुस्थिती आहे, मग महाराष्ट्रात जो बहुजन समाजाचा मोठा घटक आहे तो मराठा समाज, ह्याचं एक वेगळ्या तऱ्हेचं आत्मपरीक्षण, त्याची समीक्षा, त्याची मीमांसा त्या समाजाची आणि ही करण्याकरता ते लेख लिहित, त्यांचं असं मत होतं की मराठा समाज हा महाराष्ट्राच्या कण्याच्या ठिकाणी आहे आणि हा कणा सुधारल्याशिवाय महाराष्ट्र सुधारणार नाही, तर हा मराठा प्रगल्भ कसा होईल, कारण मराठा ही मुळात त्यांचं असं मत आहे की ही शूर जात आहे, ही एक राज्य करण्याची क्षमता असलेली जात आहे, ह्या ही जात जर प्रगल्भ झाली आणि मराठा समाजाची वृत्ती सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाण्याची असल्यामुळं हा समाज जो मागासलेला राहिला तो आजही असं दिसतं की हा समाज मागासलेला आहे, म्हणून ते सातत्याने मराठा समाजावर लिहित होते, ती सगळं लिखाण मी 20व्या शतकातील मराठा समाज या स्वरूपात त्याचं 450 पानाचा ग्रंथ निर्माण केला आणि त्याचं प्रकाशन मराठा सेवा संघाचे पुरुषोत्तम खेडेकर यांच्या हस्ते नांदेडला अध्यक्षतेखाली केला, दुसरा कार्यक्रम परभणीत केला आणि त्याच्यानंतर औरंगाबादला तो प्रकाशन केलं आणि अहमदनगरची न्यू आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज आहे त्या ठिकाणी ह्या पुस्तकावर दिवसभराचं चर्चासत्र झालं. हे पुस्तक ह्याच्यामध्ये मराठा समाज मागासलेला आहे हे राणा चव्हाणांनी सांगितलेलं आहे, पण ते कुठल्या दृष्टीने की त्यांनी शिक्षणाचा आढावा, नोकरीतील स्थान, समाजामध्ये ज्या अंधश्रद्धा आहेत त्याच्यामध्ये मराठा समाज विशेषतः स्त्रिया किती अंधश्रद्धा आहेत ते आणि विज्ञानात्मक दृष्टीचा अभाव आणि शिक्षणाकडे कानाडोळा असे 5-6 घटक घेऊन त्याने असं सांगितलं की आजही त्याला हे जर निकष लावले तर मराठा समाज हा मागासलेला आहे आणि त्याला जर चांगली संधी मिळाली तर हा पुढे जाऊ शकतो, त्याकरता मराठा समाज जागृत व्हायला पाहिजे, ही जागृती निर्माण करण्याचं काम राणा चव्हाण लिखाणातून ह्या आणि हे सगळे लिखाण
मी त्या पुस्तकामध्ये हे केलेलं आहे. तुमचं अलीकडे एक पुस्तक तुम्ही प्रसिद्धी केलं राणा चव्हाण साहेबांचं, की सत्यशोधक चळवळीचे दस्तावेज, दस्तऐवज काय आहे नेमकं त्याच्यामध्ये, कोणकोणते असे हे मूळ दस्तावेज आहे की काय आहे? राणा चव्हाणांच्या संग्रहामध्ये अतिशय दुर्मिळ माहिती जी सत्यशोधक चळवळीवर होती ती बाबा आढावांनी जेव्हा पुरोगामी सत्यशोधक हे मासिक सुरू केलं, त्रैमासिक सुरू केलं हे 1973-74, तर त्याच्यामध्ये राणां आणि बाबा आढावांचं बोलणं असेल ह्या दोन्ही कागदपत्र तुमच्या संग्रहात जे आहेत ते आपण हळूहळू प्रकाशित करू. आणि ती प्रत्येक अंक 74 पासून जवळजवळ 93 पर्यंत ही राणा चव्हाणांची दोन्ही कागदपत्र सत्यशोधक चळवळी येत होती. आणि हे काम करत असताना माझ्या हातात जी सत्यशोधक चळवळीची जुनी कागदपत्र लागली ती सुद्धा मी 93 नंतर शोधून पुरोगामी सत्यशोधक चळवळीमध्ये अंकामध्ये छापलेली आहेत. हे सगळी सत्यशोधक चळवळीचा इतिहास किंवा मासिकाचा आविषय कमी राहणार आहे म्हणून मी ती सगळी ओरिजिनल डॉक्युमेंट जी आहे, दुर्मिळ इतिहास आहे आणि तो संदर्भ सहित असलेला जो आहे तो एकत्र करून सत्यशोधक चळवळीतील जुनी कागदपत्रे हे केवळ संदर्भ असलेलं पुस्तक अभ्यासकांना संशोधकांना उपयोगी व्हावं आणि त्यांना खरा इतिहास कळला गेला पाहिजे. राणांची लेखनशैली ही निबंधशैली आहे, म्हणजे ते आगरकर आंबेडकर याच्याप्रमाणेच त्यांचे लिखाण हे निबंधशैलीमध्ये असल्यामुळं त्यांनी ही जी जुनी कागदपत्रं एकत्र केली होती त्याच्यावर राणांनी टिप्पणीही केलेली आहे, कमेंट्रीज केली. हां, आणि ती टिप्पणीसह मी ते पुस्तक छापलेलं आहे. आणि आता जे मी तुम्हाला सांगितलं की बहुजन समाजाचा इतिहास हे पुस्तकाची जी तर्कतीर्थांच्याकडून गहा झाली त्याचाही उल्लेख मी त्या पुस्तकातल्या एका लेखामध्ये राणांच्या शब्दामध्ये मी उद्धृत केलं. आता मी बघितलं की वलंगकरांवरती त्याने लेखन केलेलं आहे, तसं लहुजी वस्ताद साळव्यांवर, मुक्ता साळव्यांवरती, अण्णाभाऊ साठेंवरती सुद्धा काही त्यांचं लेखन आहे का? अण्णाभाऊ साठेंचा उल्लेख आहे, मुक्ताबाई साळव्यांचा उल्लेख आहे, परंतु स्वतंत्र असं लेखन केलं नाही. कारण त्यांना ते संपूर्ण त्यांचा लेखनकार जेव्हा सुरू झाला तेव्हा हे पुढं आलेलंच नव्हतं. विशेषतः मुक्ता साळव्यांचं वगैरे जे आहे हे 1969 सालापासून पुढे यायला लागले. बरोबर. त्याच्यानंतर 70 ही पुढच्या दशकातली जी गोष्ट आहे. महात्मा फुलेंचं साहित्य जसं प्रकाशित होऊ लागलं तसं त्यानंतर मग ही नावं पुढे यायला सुरुवात झाली, ही नावं पुढे आली. मी असं ऐकलं की राणा चव्हाण यांना तत्कालीन मराठवाडा विद्यापीठ आणि आजचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या विद्यापीठाद्वारे राणा चव्हाण यांना सन्मान करण्याचा महाराष्ट्र सरकारने आणि विद्यापीठ कुलगुरूंनी निर्णय घेतला होता आणि त्यांना डिलीट ही सन्माननीय पदवी द्यायचं ठरवलं होतं. काय झालं, राणा चव्हाणांना ती डिलीट ही पदवी दिली का? जर ती पदवी दिली असती तर हा सत्यशोधक चळवळीचा सन्मानच होता. 15 जानेवारी 1991 म्हणजे राणा हयात असताना त्यावेळेच मराठवाडा विद्यापीठाने असं ठरवलं की राणा चव्हाणांनी जे बहुजन समाजाकरता कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे त्याचं एक कुठेतरी एक्झिबिशन व्हायला पाहिजे म्हणून आणि त्यांचं एकंदर लिटरेचर पाहता राणा चव्हाणांना ही डिलीट पदवीने आपण गौरवलं पाहिजे म्हणून त्यांनी ठराव पास करून राणा चव्हाणांना डिलीट देण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे राणा चव्हाणांना कळवलं पत्रांनी आणि त्यावेळेचे पासीकर म्हणून जे कुलसचिव होते त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली औरंगाबादला आणि त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही राणा चव्हाणांचा सन्मान त्यांनी जे सत्यशोधक चळवळीतील कामकाज केलेलं आहे त्याची एक रेकग्नेशन म्हणून त्यांना आम्ही डिलीट पदवी देणार आहोत. परंतु 2 वर्ष राणा चव्हाण फॉलोअप करत होते आणि 93 साली ते गेले, ते जाईपर्यंत ही डिलीट पदवी राणांच्या देण्यात आली नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा हे सगळं पत्र माझ्या हातात पडला, विशेषतः ओरिजिनल पत्र पासीकरांचं मराठवाडा येऊन लिहिलेलं, तर मी महाराष्ट्रातील त्यावेळच्या 30 पुढाऱ्यांना, मुख्यमंत्र्यांना, युनिव्हर्सिटींना सगळ्यांना एक 20 पानाचं पत्र लिहून
हे कसा अन्याय झालेला आहे आणि ते सगळं कळवलं. परंतु दुर्दैवाने ही पदवी काही देण्यात आली नाही. आणि नंतरही मी एकटाच काम करत असल्यामुळं मला ते फॉलोअप ठेवणं शक्य नव्हतं. म्हणून मी ते प्रयत्न सोडून दिले आणि त्याच्या पाठिंबा नंतर फॉलोअप केला नाही. परंतु माझ्या नंतर असं झालं, मी हे जे कामकाज करताना एक फार महत्त्वाची गोष्ट माझ्या लक्षात आली की राणा चव्हाण जसे सत्यशुद्ध विचारवंत आणि भाष्यकार होते, तसे मी हे सगळे लेख गोळा करताना अनेक ठिकाणी हिंडायचे. आणि कारण मला सगळेच लेख माझ्या संघाही नव्हते, त्यामुळं विखुरलेले होते. तेव्हा त्या प्रवासामध्ये मला असं विचारलं की महाराष्ट्रामध्ये ओरिजिनली सत्यशोधक चळवळीमध्ये कॉन्ट्रीब्युशन करणारे राणा एकटे नव्हते. असे बरेच अशिक्षित थोडे शिकलेले लोक सत्यशोधक चळवळी लिहित होते आणि त्यांचा लिखाण जसं मी एक वारसा हक्काची जाणीव असल्यामुळे हे समाजाप्रती हा एक इतिहास आणला पाहिजे ह्या जाणीवने काम केलं. तसं इतरांनी केलं नाही ते मला असं झालं की ते जाऊ शकेल. विशेषतः जेव्हा सत्यशोधक जलसे व्हायचे त्या जलशामध्ये जे भाग घ्यायचे ते सगळे अशिक्षित लोक होते, पण त्यांनी जे कॉन्ट्रीब्युशन केलंय ते फार महत्वाचं होते. आणि असे एक मला रोह्याला माळी नावाच्या एका ग्रस्ताच्या घरी एक चोपडी सापडली. त्यांनी शिक्षण ह्या विषयावर पोवाडे लिहिले होते आणि मी म्हणलं अरे हे पुस्तक आपण प्रसिद्ध करू, ते चिरंजीव करणार आहेत म्हणलं. म्हणजे आजोबांचं काम चिरंजीवांनी केलं नाही. तर मग तेव्हा मला असं स्थायिक झालं की महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक चळवळीतील ह्या लोकांच्या दुर्लक्ष झालेलं आहे. मग आपण मी चीफ मिनिस्टरना भेटलो आणि त्यांना सांगितलं की राणा चव्हाणांची जन्मशताब्दी 14 साली येते, 2014 येते. मुख्यमंत्री कोण होते? विलासराव देशमुख मुख्य घेत होते. त्याच्यानंतर हे आले मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण आले. मी आणि बाबाराव अजित पवार उपमुख्य त्यांनाही भेटलो आणि ही शासकीय लेवलला यांची सेंटिनरी व्हावी असा प्रयत्न होता. तेव्हा माझ्या दोन गोष्टी होत्या की मी एकटा असल्यामुळे मला मर्यादा होत्या कामाच्या, आर्थिकही मर्यादा होत्या आणि काम करण्याची कॅपॅसिटीच्या मर्यादा होत्या. तेव्हा मी म्हटलं की महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृतीने राणा समग्र राणा चव्हाण प्रसिद्ध करावा, त्याकरता एक त्यांचं काहीतरी हे करावं. आणि दुसरी गोष्ट कमिटी बनवावी. हां, मला असं दिसून आलं की सत्यशोधक चळवळीचा इतिहास वेगवेगळ्या लोकांनी त्यांचे सत्यशोधक विचार मांडले ते एकत्र करण्याकरता राणा चव्हाण सत्यशोधक विचार अध्यासन. तर राणा चव्हाण हे नाव, पण सत्यशोधक विचार अध्यासन हे इन्वर्टेकॉमामध्ये असं अध्यासन सुरू करावं. त्याच्यामध्ये आज ना उद्या कधी तरी राणा चव्हाणांचं लिखाण संपेल, प्रकाशित होऊन जाईल, परंतु इतर सत्यशोधकांचं काम ऑन हे सातत्याने चालावं. म्हणून मी प्रपोजल असं दिलं की शिवाजी विद्यापीठाने आणि मराठवाडा विद्यापीठाने असं एक अध्यासन निर्माण करावं. ते मान्य झालं आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने या दोन्ही विद्यापीठांना लिहिलं की असं अध्यासन तुमच्या विद्यापीठात सुरू करा. हे 1914-15 गोष्ट आहे, पण आजही असं अध्यासन होऊ शकलं नाही. तर मला असं वाटतं राणा चव्हाण यांना डिलीट पदवी मिळणार होती त्याला कोणीतरी आडवा आलेला आहे आणि ह्या प्रपोजलला कोणीतरी आडवा आलेला आहे हेतुपूर्वक सर. आणि अजूनही सुरू ते जर झालं असतं ना तर असे कितीतरी सत्यशोधक आहेत त्यांचा इतिहास शब्दबद्ध झाला असता ही संधी महाराष्ट्र. आणि मला पूर्ण खात्री आहे जरी मी शिक्षण क्षेत्रातला नसलो तरी मला अशी पूर्ण खात्री आहे की सत्यशोधक चळवळीचा हे काय त्याचे नियम नाही आहेत. सत्यशोधक ही एक तत्वज्ञान आहे आणि हे तत्वज्ञान संपूर्ण मानव जीवनाची जी अंग आहे त्याला व्यापून आहे. हे जर प्रगल्भ करायचं असेल तर ही चळवळीचं जे इंगित आहे हे सतत पुढं जायला राणा चव्हाणांचं लिखाण हे पायाभूत आहे. आणि ह्या भावनेने मी हे सगळं लिखाण एकत्र केलेलं आहे. म्हणजे सत्यशोधक चळवळीची उणीव काय की त्यांनी तौलनिक लिखाण केलेलं नाही, पण राणांचं लिखाण हे तौलनिक आहे. म्हणजे तुम्ही महात्मा फुले व बाबा पोर्दमजी
महात्मा फुले व लोकहितवादी, महात्मा फुले व इतर जे समकालीन होते, असं जे टवलेणी लिखाण केलेलं आहे त्या टवलेणी लिखाणामध्ये दोघांची तुलना करण्यामध्ये कुणाला कमी आणि कुणाला जास्त म्हणलंय का? ह्या महात्मा फुल्यांची कॉन्ट्रीब्युशन कशी पुढे जायला पाहिजे ह्याचं विवेचन त्यांनी त्या ह्याच्यातून केलेलं आहे. तर आजही मला असं दिसून की महात्मा फुल्यांच्या नावाचं फक्त आता व्यक्तिपूजा सोम हे फार वाढलेलं आहे. ते न करता अजूनही महात्मा फुल्यांचा जो बेसिक विचार आहे ह्याला फार मोठा ह्याला घेऊन पुढे गेलं पाहिजे, घेऊन पुढे जायला पाहिजे आणि त्याशिवाय कुणालाही पुढे प्रगती करता येईल महाराष्ट्रात करताच येणार. ते होते माननीय रमेश चव्हाण, राणा चव्हाण यांचे सुपुत्र, खरे सत्यशोधक. त्यांनी सत्यशोधक चळवळीचा इतिहास संकलित केला, स्वतः प्रकाशित केला, ते स्वतः त्याचं विपणन करतात आणि रिटायर्ड झाल्यानंतर लोक टायर्ड होतात पण त्यांना आज आम्ही भेटलो तर ते एखाद्या युवकाप्रमाणे तंदुरुस्त आहेत, सक्रिय आहेत. स्पिरिट पाहिजे कोणतंही काम करण्यासाठी, स्पिरिट आवश्यक आहे. राणा चव्हाण यांच्या पुस्तकांवरती आम्ही येत्या काळामध्ये पुण्यामध्येच चर्चासत्र आयोजित करणार आहोत, एक दिवस दोन दिवस, जेणेकरून ह्या विचाराची उजळणी झाली पाहिजे. या इतिहासाबद्दल जितकं बोलाल तेवढं कमी आहे. आज माननीय रमेश चव्हाण यांनी फुलेवाडा या ठिकाणी आमची गाठभेट झाली आणि ह्याच ठिकाणी ह्या चळवळीचा उहापोह झालेला आहे. आम्ही हा आमच्या MNTV मराठीवरती त्यांचा इंटरव्ह्यू अपलोड करू. धन्यवाद. जय सत्यशोधक. धन्यवाद. माझ्या सगळ्या कामाची प्रेरणा हे डॉक्टर बाबा आढाव आहेत हे मी नम्रपणे हे मुलाखत संपूर्ण सांग.